कोविड काळात लोकांचा जीव वाचवणाऱ्या परिचारिका ठरतायत देवदूत। गेल्या वर्षभरापासून राज्यासह संपूर्ण देशातील मंदिरे बंद आहेत आणि या मंदिरातले सर्व देव आता रुग्णालयातील डॉक्टर्स, परिचारिका व स्वच्छता कर्मचारी यांच्या रूपाने रुग्णालयात आपली सेवा देत आहेत। आज परिचारिका दिन आणि या दिनाच्या निमित्ताने कोविड रुग्णालयात आपला जीव धोक्यात घालून सेवा देणाऱ्या परिचारिकांच्या संदर्भातला पाहूयात हा खास रिपोर्ट। आज 12 मे इंटरनॅशनल परिचारिका दिन। आजचा दिवस जगभरात परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो। फॉरेन्स नाइटिंगेल यांनी 1854 साली झालेल्या क्रिमियन युद्धातील जखमी सैनिकांना मलमपट्टी केली होती। फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांना आधुनिक सुश्रुषा शास्त्राची संस्थापिका समजली जाते। त्यांचे हे कार्य लक्षात घेऊन त्यांचा जन्मदिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो। कोरोनाच्या या भयावह परिस्थितीमध्ये माणसांच्या मनात मोठी दहशत निर्माण झाली आहे, त्यामुळे माणूस हा माणसांपासून दूर जात आहे। मात्र अशा परिस्थितीत आपला व कुटुंबियांचा जीव धोक्यात घालून देशातील परिचारिका ह्या अहोरात्र सेवा देऊन शेकडो नागरिकांचे जीव वाचवत आहेत। 12 मे फ्लॉरेन्स नाइटिंगेल यांच्या जन्मानिमित्त आपण जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो। तर या दिवसा निमित्त मी सगळ्या परिचारिकांना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते। गेल्या एका वर्षापासून आम्ही इथे कोविड सेंटरमध्ये सेवा देत आहोत। तर आम्हाला बऱ्यापैकी वाईट चांगले अनुभव आलेले आहेत। पेशंटने दिलेला त्रास, काही पेशंट्स अगदी बरोबर ठीक होऊन गेल्यानंतर काही पेशंट खूप भावनिक होऊन जातात आणि काही इरिटेटही होतात, ज्यांना म्हणजे सेवा आता बऱ्यापैकी पेशंटला असं वाटतं की आम्हाला लवकर ट्रीट करावं, लवकर घरी जावं, त्यामुळे त्यांचा पण राग आमच्यावर निघतो। कधी कधी पेशंट घरी जाताना पाया पडूनही जातो। अशा बरेच अनुभव आलेले आहेत। तर या दिवसानिमित्त मी सगळ्यांना नागरिकांना असं सांगू इच्छिते की घरीच राहा, सुरक्षित राहा, घराच्या बाहेर पडताना काही कामं असेल तेव्हाच बाहेर निघा, मास्कचा वापर करा, सॅनिटाईज करा व्यवस्थित। कोविड रुग्णालयात आपली सेवा देत असताना त्या परिचारिकांना अनेक चांगले वाईट अनुभव आलेत, ज्यामध्ये त्यांना रुग्ण व नातेवाईकांच्या रोषाला देखील सामोरे जावे लागते। तर कधी रुग्णांना डिस्चार्ज मिळाल्यानंतर अनेक रुग्ण, त्यांचे नातेवाईक भावूक होतात, तर बरेचदा परिचारिकांचे देवम समजून त्यांच्या पाया देखील पडतात। तर दुसरीकडे काही ठिकाणी कोविड रुग्णालयात काम करणाऱ्या परिचारिकांना शेजाऱ्यांच्या तिरस्काराला देखील सामोरे जावे लागते। अनेकांचा परिचारिकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील बदलला। शेकडो रुग्ण आपल्या डोळ्यासमोर मरताना पाहणाऱ्या या परिचारिकांच्या मनात कुटुंबियांमध्ये निश्चितच भीती निर्माण होत असेल, मात्र तरीही लोकांचा जीव वाचवण्याच्या उद्देशाने आपले मन खंबीर करून कुटुंबियांची देखील मनधरणी करतात। आम्ही एक वर्ष झाले इथे कोविड सेंटरला काम करत आहे। या कोविड सेंटरमध्ये म्हणजे काम करताना अगोदर खूप भीती वाटायची, म्हणजे आपली फॅमिली आहे, मुलं आहेत, तर आपल्यामुळं त्यांना काही धोका तर नाही ना, अगोदर खूप भीती वाटायची। पण आता हळूहळू तो धोका म्हणजे जी भीती होती ती कमी झालेली आहे। आणि पेशंट लोकांना म्हणजे एक सांगायचं आहे मला की ते बरेचसे अनुभव येऊन गेलेले आहेत की पेशंट आपल्याला रागवतात वगैरे, नाही का? तर त्यांना असं सांगायचं आहे की आम्ही जे तुम्हाला रागाने बोलतो हे आमच्या रागापोटी बोलत नाही, ते तुम्हाला म्हणजे एक समजावून सांगतोय, त्यामध्ये तो आमचा राग मानू नका तुम्ही। या फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांचे लसीकरण झाले, वयोगटानुसार त्यांच्या कुटुंबातल्या काही व्यक्तींचेही लसीकरण झाले, मात्र कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे आणि ती तिसरी लाट लहान मुलांवर देखील परिणामकारक आहे असेही तज्ज्ञांचे मत आहे। याचा कुठेतरी थोडीशी भीती त्यांच्या मनात आहे, मात्र तरीही त्या सर्वांवर मात करून सर्व बाबतीत खबरदारी बाळगून ह्या परिचारिका सर्व गोष्टींना सकारात्मक घेत आहेत। देशातील कोरोना योद्धा असलेल्या या सर्व परिचारिकांना आजच्या दिनी BCCN कडून मानाचा मुजरा।